सलगरे यांचे रवींद्र मिनी स्टोअर्स आपल्या सेवेत. खास दिवाळी निमित्त सर्व मिनी स्टोअर्स मध्ये 50% डिस्काउंट, भरपूर व्हरायटीची धूम, दैनंदिन व शुभ कार्यासाठी 365 दिवस ऑफर्स व डिस्काउंट. रवींद्र मिनी स्टोअर्सचा माल कोणत्याही शाखेत चेंज करू शकता. तोच दर, 30 सेवा. आजच जवळच्या मिनी स्टोअर्सला भेट द्या. मुक्काम पोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. नमस्कार, मी तेजस्विनी कराडे. तुम्ही बघताय वज्रधारीवरती बातम्या सुपर फास्ट. ठाकरे सरकार आपल्या सत्तेचा राक्षसी उपयोग करणं थांबवणार का? किरीट सोमय्या. रिपब्लिक वाहिनीचे संपादक अर्णव गोस्वामींनी सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन देण्यात आला आहे. मुंबई पोलीस आयुक्त, महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे एक चकप्राक लगवली आहे. आता तरी ठाकरे सरकार आपल्या सत्तेचा राक्षसी उपयोग करणं थांबवणार का, असा प्रश्न भाजप नेते किरीट सोमय्या यांनी विचारला आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून प्रकाश आंबेडकर यांची निवडणूक आयोगावर टीका. बिहार निकालावरून मोदी यांची जादू आणि इमेज होती तर तिने मर खाल्लेली आहे. स्वीपिंग अगोदर राज्यात त्यांना मिळायचे ते बिहारमध्ये मिळाले नाही. अनेक जणांच्या शंका कुशंका त्या मतदानावर आहेत असं दिसते. 1990 मिलीजुली सरकारची परिस्थिती होती ती पुन्हा सुरू झाली आहे असं दिसतं, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केला. डेमोक्रॅटिक फ्रंट आणि MIM या पक्षांना वोट काटेवाले पक्ष म्हणून बोलवतात. यावर त्यांनी काँग्रेसवाल्यांनी आधी स्वतःच्या चारित्र्यावरती बघावे, आधी स्वभागृहात ते 33 होते आता 20 आत आले आहेत. त्यांनी वोट काटणेवाली पार्टी हा जो नारा लावला आहे तो RJDलाही लागू झाला असता. जिथे RJDला लागू होत नाही तिथे स्वतः काँग्रेसने स्वतःच्या चारित्र्याकडे बघावे, इतरांच्या चारित्र्यावर चिखलफेक करण्यापेक्षा, असा आरोप वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. चिराग पासवानमुळे JDUला किती परिणाम झाला हे मताच्या आकडेवरून दिसून येत आहे. भाजप पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांनी मिठाई वाटून आनंद व्यक्त केला. बिहारच्या निवडणुकीत भाजपला बहुमत मिळाल्यानंतर भाजपचा सत्तेचा मार्ग मोकळा झाला आहे. या पार्श्वभूमीवर आज भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजपचे नेते विनोद राऊत यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत पेढे वाटून आनंद व्यक्त केला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मेहनतीमुळे हे यश मिळाल्याचं सांगत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पृथ्वीराज चव्हाण हे देशपातळीवरील नेते, त्यांच्या मार्गदर्शनाची गरज. बाळासाहेब थोरात. रणजितसिंह देशमुख यांनी आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आणि महसूल मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. रणजितसिंह देशमुखांच्या पक्षप्रवेशावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी बाळासाहेब थोरात यांचे हात बळकट करायचे आहेत असं वक्तव्य केलं. तर पृथ्वीराज चव्हाण हे देशपातळीवरील नेते आहेत, आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाची गरज असल्याचं थोरात म्हणाले. पृथ्वीराज चव्हाण यांनी आमच्याकडून रणजितसिंह देशमुख यांच्यावर अन्याय झाला असल्याचे म्हटले आहे. रणजितसिंह यांचे काँग्रेसमध्ये स्वागत करताना काँग्रेस पक्ष बळकट करायचा असल्याचंही चव्हाण यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्रात काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहेत, मात्र त्यातूनही आपल्याला काँग्रेसला बळकट करायचं आहे. बिहार निवडणुकीचा परिणाम तिघाडी सरकार होईल. बिहार निवडणुकीचा परिणाम तिघाडी सरकारवर सुद्धा होईल. चंद्रकांत पाटील. राज्यातले तिघाडी सरकार 5 चालेल की नाही याबाबत साशंकता असून बिहार निवडणुकीचा परिणाम आघाडी सरकारवर होईल आणि लोकांच्या मनातही हे सरकार जास्त काळ राहू नये अशी इच्छा आहे, अशी टिप्पणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली. पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाकरता अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून भाजपच्या वतीने संग्रामसिंह देशमुख यांनी आपला अर्ज दाखल केला. यावेळी चंद्रकांत पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवारी मिळाल्याचा दावा करणारे कोल्हापूरचे प्रताप माने यांनीही आपला अर्ज दाखल केला. यावेळी कोल्हापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष RK पवार, जिल्हाध्यक्ष AY पाटील उपस्थित होते.
बेरोजगार कामगारांना कामाचे पैसे न मिळाल्याने बेमुदत उपोषणाला सुरुवात। तेल्हारा ते हिवरखेड मार्गाचे काम करणाऱ्या नागपूरच्या कन्स्ट्रक्शन कंपनी अंतर्गत विष्णू एंटरप्राइजेस मुंबई या कंपनीने बेरोजगार कामगार तरुणांना केलेल्या कामाचा मोबदल्याची देय रक्कम काही प्रमाणात दिली, परंतु उर्वरित रक्कम मात्र अनेक महिन्यांचा कालावधी उलटूनही वारंवार विनंती करूनही न मिळाल्याने सदर कामगारांवर व परिवारावर उपासमारीची वेळ आल्याने त्रस्त कामगारांनी शासकीय विश्रामगृहात तेल्हारा समोर उपोषण करण्यास सुरुवात केली। शासनाच्या पत्रकाची मराठा सेवा संघाच्या वतीने होळी। पंढरपूर मधील अण्णासाहेब पाटील महामंडळाचे संचालक मंडळ बरखास्त केल्याचा निषेधार्थ पंढरपूर मध्ये मराठा समाज पुन्हा आक्रमक झालाय। नरेंद्र पाटील यांची नियुक्ती करा, अन्यथा राज्यभर आंदोलन सुरू होतील असा इशारा मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुन चव्हाण यांनी दिला। यावेळी शासनाने महामंडळ बरखास्त केल्याच्या पत्रकाची होळी करण्यात आली। मराठा आक्रोश मोर्चानंतर महामंडळ संचालक मंडळ बरखास्त करण्याच्या मुद्द्यावरून मराठा समाज पुन्हा आक्रमक झाल्याचं पंढरपूर मध्ये पाहायला मिळतंय। नागपूर कृषी कायद्या विरोधात आंदोलन करताना रविकांत तुपकरांना अटक। शेतकऱ्यांना किमान हेक्टरी 25,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, त्यासाठी केंद्र सरकारने भरीव पॅकेज द्यावे, हमी भावाने कापूस खरेदीसाठी तालुकानिहाय CCI चे कापूस खरेदी केंद्र दिवाळीपूर्वी सुरू करावे, सोयाबीनचा प्रति क्विंटल किमान 6,000 रुपये भाव स्थिर करण्यासाठी धोरण आखावे, पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना विमा देण्यासाठी केंद्र सरकारने बाध्य करावे, केंद्राने आणलेले कृषी विधेयक रद्द करावे, या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यातील केंद्रीय मंत्र्यांच्या घरासमोर दिवाळी साजरी करण्यात आली। ते करताना पोलिसांनी रविकांत तुपकरांना अटक केली। बिहार निवडणुकीत आम्ही जाणीवपूर्वक लक्ष घातले नाही, शरद पवार। बिहार निवडणुकीत आम्ही जाणीवपूर्वक लक्ष घातले नाही। निवडणूक मुख्यत्वे नितीश कुमार विरुद्ध तेजस्वी यादव अशी होती। तेजस्वीला संपूर्ण मोकळीक मिळावी म्हणून आम्ही या निवडणुकीसाठी लांब राहिलो। ज्या पद्धतीने तेजस्वीने लढत दिली, यश मिळवले, ते आगामी काळात राजकारणातील तरुण पिढीसाठी प्रेरणा ठरणार आहे। बिहारमध्ये आमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागला नाही हे खरं आहे। देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे बिहारमध्ये चमत्कार झाला हा प्रकाश आमच्या डोक्यात पत्रकारांमुळेच पडला आहे। BJP च्या जागा जास्त आहेत, पण नितीश कुमार यांचे नुकसान होईल असं वाटत होते, तसे झाले नाही। भाजपला महाराष्ट्रात कोणीही विचारत नाही, छगन भुजबळ। प्रत्येक राज्यात एखाद्या पक्षाला सोबत घ्यायचं आणि त्याच पक्षाला नंतर संपवायचं हा भाजपचा नेहमीचा प्रयोग आहे। महाराष्ट्रात त्यांनी सेनेची साथ घेतली, भाजपला महाराष्ट्रात कोणीही विचारत नाही, त्यांच्या एक दोन जागा यायच्या। आज परिस्थिती पाहताच आहोत, तोच प्रयोग त्यांनी बिहारमध्ये केला, त्याचाच फटका नितीश कुमार यांना बसला आहे असा दावा राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केला। थोडा वेळ थांबा, काही वेळातच जे चित्र आहे ते स्पष्ट होईल असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला। निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा वज्रधारी न्यूज। धन्यवाद। 40 वर्षाच्या विश्वसनीय सेवेची अखंड परंपरा लाभलेले होलसेल किराणा मालाचे व्यापारी कांतीलाल अँड सन्स आणि जोगत ट्रेडिंग कंपनी, कोणतीही जीवनावश्यक वस्तू हमखास मिळणारे एकमेव दालन, तुमच्या घरी लागणाऱ्या प्रत्येक जीवनावश्यक वस्तूसाठी आजच भेट द्या आणि दसरा दिवाळीचा आनंद द्विगुणित करा। आमचा पत्ता टेके आणि जोगड कॉम्प्लेक्स, मायनी रोड, पेट्रोल पंपासमोर विटा।